नाही पळून कसं नाही देवा वाजव रे तुला एक गंमत सांगू का बोल ना जसं परमेश्वराच्या मुलीनं अख्ख्या गोकुळाला भेट लावलं ना तसं त्या ठिकाणी एक व्यक्ती महत्व आलंय ज्यांच्या लेखणीने उभ्या महाराष्ट्राला भेट लावली कारण नुसती इतिहासाची पानं रंगवली नाही सामाजिक क्षेत्रावर सुद्धा लिखाण चालू झालं सत्यच आहे अण्णाभाऊ साठेंवर पुस्तक आले वा वाच एकदा मग देव म्हणून घ्यायला तुला सुद्धा लाज वाटेल हो की माणसानं माणसासाठी कितपत जगावं असं त्या पुस्तकाचं वर्णन आहे देवा खऱ्या अर्थानं आम्ही तुझे भक्त आहोत अजून अपेक्षा काय तुझी अजून एखादी भक्ती करा आहे ना गवळण कोण म्हणताय आता ए गवळींनो मुलींनो हे बघा वा वा देवाची भक्ती करणार त्या मुलीचं काय नाव आहे हिचं नाव लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई नाव लक्ष्मीबाई नाव लक्ष्मीबाई नवऱ्याचं नाव शपीबाई शपीबाई हा आणि आडनाव कुलकर्णी काय भानगडी आमच्याकडे दारिद्र्य शेत कार्ड आहे शपीबाई कसं आमच्याकडे दारिद्र्य शेत कार्ड आहे बरं असू द्या ए भक्ती करा सुंदरा देवाची भक्ती करा मार्ग मोकळा